हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण 16व्या अध्यायापर्यंतचं वाचन पूर्ण केलं होतं. सुरुवात करूया 17व्या अध्यायापासून. अध्याय 17वा. सुरुवात करतो. चालेल प्रभूजी. अध्याय 17. दावानल शमन. श्रीकृष्णाने कालियाला केलेल्या शिक्षेचे कथानक ऐकल्यावर परीक्षित महाराजांनी सुखदेव गोस्वामींकडे जिज्ञासा केली. कालियाने त्यांचे मूळचे सुंदर स्थान का सोडले आणि गरुडाने त्यांच्याशी का शत्रुत्व धरले होते. सुखदेव गोस्वामीने सांगितले की नागालय नावाच्या सागरी बेटावर सर्पांचा निवास होता आणि कालिया त्यांच्यातील प्रमुख सर्पांपैकी एक होता. सर्पांना खाण्याच्या इच्छेने गरुड नेहमी या बेटावर येऊन इच्छेनुसार अनेक सर्पांना ठार मारित असे. त्यापैकी वस्तुतः तो काहींना भक्षण करीत असे आणि काहींना निष्कारणच मारून टाकी. अशामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांचा समाज त्रस्त झाला आणि त्यांचे नेतृत्व करणाऱ्या वासुकीने ब्रह्मदेवांकडे गाऱ्हाणे मांडून संरक्षण मिळण्याची विनंती केली. गरुडाने असा त्रास देऊ नये म्हणून ब्रह्मदेवांनी एक योजना बनवली. त्याप्रमाणे या सर्प समाजाने प्रत्येक अष्टमीला गरुडाकरिता एक सर्प अर्पण करावा असे ठरले. गरुडासाठी असलेला हा सर्प बली एका वृक्षाखाली ठेवण्यात येईल. गरुड या उपहाराला संतुष्ट असल्यामुळे तो दुसऱ्या सर्पांना त्रास देत नसे. कालांतराने कालिय या योजनेचा लाभ घेऊ लागला. कालियाजवळ अतितीव्र विष होते आणि त्याचे शारीरिक बळही मोठे होते. अशा सामर्थ्याने गर्विष्ठ होऊन तो विचार करू लागला, हा बळी गरुडाला द्यायचाच कशाला. त्यानंतर गरुडाला ठेवलेला बळी तो स्वतःच घेऊ लागला आणि गरुडाला न देता स्वतःच भक्षण करू लागला. विष्णुवाहन गरुडाच्या हे लक्षात येताच त्याला कालियाचा अतिशय क्रोध आला आणि तो या अपराधी सर्पाला ठार मारण्याच्या उद्देशाने या बेटावर उतरला. दोघांचे युद्ध झाले. कालियाने आपल्या अनेक खानांनी आणि विचारित दातांनी गरुडाशी युद्ध करून त्याला पराभूत करण्याची पराकाष्ठा केली. कालिय त्याला दंश करण्याचा प्रयत्न करू लागला. तार्क्षनांद गरुडाने मोठ्या क्रोधाने विष्णुवाहनाला साजेच्या आवेशाने आपल्या तेजस्वी सोनेरी पंखांनी कालियाच्या शरीरावर धडक घातली. कद्रुनंदन कालियाने घाबरून तात्काळ यमुनेचे या डोहाकडे पलायन केले आणि तेथे आश्रय घेतला. तेथे गरुडाचे आगमन होत नव्हते. कालियाने यमुना नदीत आश्रय घेण्याचे कारण असे की ज्याप्रमाणे गरुड नित्यप्रती कालियाच्या बेटावर जायचा त्याचप्रमाणे तो मासे पकडण्यासाठी यमुना नदीवर जायचा आणि मासे मारून खायचा. तेथे टोभरी नावाचे एक थोर योगी राहत असत. ते यमुना जळात राहून ध्यानधारणा करीत. त्यांना निरुपद्रवी मत्स्य जातीविषयी करुणा वाटत असे. त्यांनी गरुडाला तेथे येऊन माशांना त्रास देऊ नये असे सांगितले. गरुड जरी कोणाच्या अधीन नव्हता तरी त्याने त्या ऋषींची अवज्ञा केली नाही. श्री विष्णूंचे वाहन असल्यामुळे त्याने तेथेच राहून मासे खात न राहता एकदा एक मोठा मासा घेऊन तो तेथून निघून गेला. तो मासा मत्स्यांचा प्रमुख होता. गरुडाने तेथील माशांच्या प्रमुखांपैकी एकाला उचलून नेले हे पाहून मुनींना दुःख झाले आणि त्या मत्स्य जातीचे संरक्षण करणे आवश्यक आहे असे समजून त्यांनी गरुडाला शाप दिला.
ते म्हणाले, यापुढे जर गरुड येथे मासे पकडण्याकरता येईल तर मी माझ्या संपूर्ण सामर्थ्याच्या बळावर त्याला शाप देतो की त्याचा तात्काळ मृत्यू होईल. या शापाची या शापाची केवळ कालियालाच माहिती होती. त्यामुळे यमुनेवर गरुड कधी येऊ शकणार नाही याची त्याला पूर्ण शाश्वती होती. म्हणूनच त्याने यमुनेच्या या डोहात आश्रय घेण्याचा विचार केला. परंतु कालियाने सौभरी मुनीचा आश्रय घेणे यशस्वी झाले नाही. गरुडाचे स्वामी श्रीकृष्णाने त्याला यमुनेतून हाकलून लावले. येथे येथे हे लक्षात घेतले जावे की गरुड पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे प्रत्यक्ष संबंधात आहे आणि तो इतका बलवान आहे की तो कोणाच्याही माताजी कोणतरी वाचू देत नाही. हरे हो कृष्ण. हो, चालेल प्रभूजी, मीच वाचते. Yes. तो कोणाच्याही आज्ञेला अथवा शापाला बाध्य नाही. भागवतात गरुडाला भगवंतांसमान आदरणीय समजण्यात आले आहे आणि गीतेत भगवंतांची विभूती समजण्यात आले आहे. असे असल्यामुळे गरुडाला शाप दिला तो सौभरी मुनींकडून एक अपराध घडला होता. जरी गरुडाने शापाचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही तरी एका थोर भगवत भक्ताच्या विरोधात केलेल्या अपराधी कर्माच्या फळापासून सौभरी मुनींचे रक्षण होऊ शकले नाही. या अपराधकारणे सौभरी मुनींचे त्यांच्या पदावरून पतन झाले आणि ते या लौकिक जगातील एक भोगी गृहस्थ बनले. सौभरी मुनी वस्तुतः ध्यानधारणेने दिव्यानंदात निमग्न असायला हवे होते. हे सौभरी मुनींचे पतन भगवत भक्तांच्या अपराध्याला एक आदर्श उपदेश आहे. अंततः जेव्हा श्रीकृष्ण यमुनेच्या त्या डोहातून बाहेर आले तेव्हा यमुनेच्या तीरावरील त्यांच्या सर्व नातेवाईकांनी आणि बालमित्रांनी त्यांचे सुखरूप दर्शन घेतले. त्यावेळी त्यांचा सुंदर शृंगार होता. सर्वांगावर चंदनाची उटी माखलेली होती. अंगावर मौल्यवान हिरे माणके जडविलेले सुवर्णाचे अलंकार होते. त्यांचे सर्वांग सुवर्णाने भरून गेले होते. श्रीकृष्ण यमुनेतून बाहेर येत असल्याचे पाहून तेथील गोप गोपिका, यशोदा माता, नंद महाराज, गोप बालक, गाई वासरे अशा सर्वच वृंदावनवासींना पुनर्जीवन प्राप्त झाल्यासारखे वाटले. कोणालाही नवजीवन प्राप्त झाल्यावर अत्यानंद होणार हे स्वाभाविकच आहे. त्या सर्वांनी श्रीकृष्णांना छातीशी धरले आणि त्यांचा दुःख परिहार झाला. यशोदा माता, रोहिणी माता, नंद महाराज आणि गोपगोपिका अशा सर्वांना इतका हर्ष झाला की त्यांनी श्रीकृष्णांना आलिंगन केले आणि त्यांना आपल्या जीवनाचे ध्येयच प्राप्त झाल्यासारखे वाटले. बलरामांनी देखील श्रीकृष्णांना आलिंगन केले, परंतु ते स्मितहास्य करीत होते, कारण जेव्हा सर्वजण चिंताक्रांत झाले होते तेव्हा श्रीकृष्णांविषयींचे सर्व रहस्य ते जाणून होते. श्रीकृष्ण असे प्रकट झाल्याचे पाहून यमुना काठावरील वृक्ष, गायी, गोवत्से, वृषभादी सर्वच अत्यानंदी झाले. वृंदावनवासी ब्राह्मण आपल्या पत्न्यांसोबत श्रीकृष्णांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन करण्याकरिता तात्काळ तेथे उपस्थित झाले आणि ब्राह्मणांना समाजाचे आध्यात्मिक गुरु समजण्यात येत असल्याने त्यांनी श्रीकृष्णांवरील संकट निवारण झाल्याबद्दल त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वाद दिले. त्या प्रसंगी त्यांनी नंद महाराजांना काही दान देण्याबद्दल सूचना दिली. श्रीकृष्ण सुखरूप असल्याच्या आनंदात नंद महाराजांनी ब्राह्मणांना अनेक गायी आणि सुवर्णाचे दान दिले. नंद महाराज या कार्यात संलग्न असताना यशोदा मातेने श्रीकृष्णांना छातीशी धरले होते आणि आपल्या मांडीवर बसवून ती सारखी अश्रू ढाळीत होती. आता जवळजवळ रात्र होण्याची वेळ आली. गायी वासरांसहित सगळेच वृंदावनवासी अतिशय थकले होते आणि म्हणून त्यांनी तेथेच यमुनाकाठी विश्रांती घेण्याचे ठरवले. जेव्हा ते सर्वजण रात्री गाढ निद्रेत होते तेव्हा तेथे अचानक वणवा लागला आणि त्याचे स्वरूप इतके भयंकर होते की तो काही क्षणातच संपूर्ण व्रजवासी जनांना जाळून भस्मसात करून टाकील असे वाटू लागले. जेव्हा वृंदावनवासी जणांना वणव्याचा ताप सहन झाला नाही तेव्हा त्यांना जाग आली आणि त्यांनी तात्काळ त्यांच्या बालकाची भूमिका करीत असलेल्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला. ते म्हणू लागले, प्रिय कृष्णा, हे भगवंता, हे प्रिय बलरामा, हे समर्था, कृपया आमचे या सर्वभक्षक प्रलयकारी वणव्यापासून रक्षण करा.
आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा आश्रय नाही. हा विनाशकारी अग्नी आम्हा सर्वांना गिळंकृत करून टाकील. आम्हाला तुमच्या चरणकमळांशिवाय दुसरा आश्रय नाही. भगवान श्रीकृष्णांना आपल्या ग्राम बांधवांची करुणा आली. त्यांनी तात्काळ तो दावाग्नी पिऊन टाकला आणि त्या सर्वांचे रक्षण केले. अर्थात ही गोष्ट श्रीकृष्णांकरिता अशक्य नव्हती, कारण ते असीम आहेत. आपल्या इच्छेनुसार काहीही करण्यात त्यांचे सामर्थ्य अनंत आहे. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील दावनाल शमन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपल्या 17व्या अध्यायाचं वाचन पूर्ण केलेलं आहे आणि सुरुवात करूया 18व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 18वा, प्रलंबासुरवध. दावानलापासून व्रजवासी जनांचे रक्षण केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण आपले बालमित्र, गाई वासरे, वृषभ, बंधू बांधव यांच्या समवेत वृंदावनाकडे निघाले. त्यावेळी त्यांचे सवंगडी विविध गीते गात होते. अशा रीतीने श्रीकृष्ण सदैव गायींनी भरलेल्या वृंदावनात परत आले. श्रीकृष्ण आणि बलराम आपले बालमित्र आणि व्रजबाला यांच्या संगतीत वृंदावनातील जीवनाचा सुखोपभोग घेत असताना क्रमाक्रमाने ग्रीष्म ऋतू आला. भारतात उन्हाळ्याचे फारसे स्वागत होत नसते, कारण त्यावेळी उष्णता मानात फारच वृद्धी झालेली असते. परंतु वृंदावनात प्रत्येकाला आनंद झाला, कारण तेथे वसंताच्या पावलांनीच ग्रीष्माचे आगमन झाले होते. याचे कारण भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शिव यांचे देखील अधिपती असे भगवान कृष्ण आणि बलराम तेथे निवास करीत होते. वृंदावनात अनेक धबधबे आहेत. तेथून सारखे पाणी खाली पडत असते आणि त्यांचा मधुर आवाज रातकिड्यांच्या स्वराला आवृत्त करतो. वृंदावनात सगळीकडेच पाण्याचे झरे वाहत असल्यामुळे ते वन सतत हिरवेगार असते. वृंदावनवासी जनांना सूर्याच्या दाहक उष्णतेचा किंवा उन्हाळ्यातील उच्च तापमानाचा कधीही त्रास होत नाही. तेथे कहर, कंज, उत्पल अशी विविध प्रकारची अनेक कमळे उमललेली असतात आणि मंद गतीने वाहणारा पवन त्या कमळांचे सुगंधी परागकण बरोबर वाहून नेत असतो. यमुनेच्या तसेच सरोवरांच्या तरंगांचे तुषार आणि धबधब्यातून उठणारे तुषार सदैव वृंदावनवासी जनांच्या शरीरात आल्हादक स्पर्श करीत असतात आणि त्यामुळे तेथील वातावरण सदैव आपोआपच शीतल व सुखदायक असते. असे असल्यामुळे वृंदावनातील रहिवाशांना ग्रीष्म ऋतूची मुळीच जाणीव होत नाही. वृंदावन हे स्थानच अतिशय रम्य आहे. तेथे अनेक प्रकारची सुंदर हरणे आहेत. सर्वत्र विविध प्रकारची फुले सदैव उमटलेली असतात. पक्ष्यांचे मधुर कूजन चालू असते. मयूर मनोहर नृत्य करीत असतात आणि सर्व परिसर केकारवाने दुमदुमून गेलेला असतो. तेथे फुलांवरून मधुमक्षिकांचे गुंजन चालू असते आणि कोकिळा 5 भिन्न स्वरांमध्ये कर्णमधुर गायन करीत असतात. रसराज श्रीकृष्णांनी आपले अग्रज बलराम आणि गोप बालक यांच्या समवेत गायींना घेऊन वेणू वाजवीत या सुंदर वृंदावन नामक वनात प्रवेश केला. त्यांना या वनातील सुंदर वातावरणाचा आनंद लुटण्याची इच्छा होती. ते नवीन पालवी फुटलेल्या वृक्षावलीत शिरले. तेथील झाडांची फुले मयूर पंखांसारखी रंगीबेरंगी होती. त्यांनी तेथील फुलांच्या माळा करून गळ्यात घातल्या आणि केशरी धातूने शरीरे रंगविली. ते तेथे नाचू गाऊ लागले आणि कधी कधी आपापसात कुस्त्या खेळू लागले. जेव्हा श्रीकृष्ण नाचू लागले तेव्हा काही गोपबालक गीते गाऊ लागले. कोणी वेणुवादन करू लागले, कोणी शिंगे वाजवू लागले आणि कोणी टाळ्या वाजवून "मित्रा, तू किती सुंदर नृत्य करतोस" असे म्हणत त्यांची प्रशंसा करू लागले. वस्तुतः ते सर्व गोपबालक श्रीकृष्णांच्या लीलांमध्ये सहकार्य करण्यासाठी उच्च लोकांमधून अवतरलेले देवता होते. गोप बालकांच्या वेशातील ते देवता जसे एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला शाबासकी देतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णांना उत्तेजन देत असत. या काळापर्यंत भगवान बलरामांचा किंवा श्रीकृष्णांचा चुडाकरण संस्कार झालेला नव्हता. त्यामुळे त्यांचे केश काकपक्षाप्रमाणे विस्कटलेले दिसत होते. ते सदैव आपल्या बालमित्रांबरोबर लपंडाव खेळत असत किंवा उड्या मारीत असत अथवा आपापसात युद्ध करीत असत. कधी कधी त्यांचे मित्र जेव्हा नृत्य गायन करू लागत तेव्हा "मित्रांनो, तुम्ही सुरेख नृत्यगान करता" असे म्हणत ते त्यांना उत्तेजन देत. ते बेलफळे व आवळे घेऊन चेंडूसारखा घेण्याचा खेळ खेळत.
कधी कधी ते एका बालकाचे डोळे बांधून आंधळी कोशिंबीर खेळत, कधी कधी ते वनातील हरणांची आणि विविध प्रकारच्या पक्ष्यांची नक्कल करीत, कधी बेडकाच्या स्वराची नक्कल करीत एकमेकांशी विनोद करीत, तर कधी झाडाच्या फांद्यांवर बसून झोका खेळत, कधी आपापसात राजा प्रजेचा खेळ खेळत. अशा रीतीने श्रीकृष्ण आणि बलराम यांच्या बालमित्रांसोबत अनेक खेळ खेळले आणि सरिता, सरोवरे, झरे, छानदार वृक्षावली आणि फळाफुलांनी बहरलेल्या वाटिका यांनी परिपूर्ण वृंदावनातील आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेतला. एकदा सर्व गोपबालक अशा दिव्य क्रीडांमध्ये मग्न असताना तेथे प्रलंबासूर नावाचा असुर एका गोपबालकाचे रूप धारण करून श्रीकृष्ण आणि बलरामांना पळवून नेण्याकरिता त्यांच्या मेळ्यात आला. परंतु श्रीकृष्ण जरी एका गोपबालकाची भूमिका करत होते, तरी स्वयं भगवंत असल्यामुळे त्यांना भूत, भविष्य, वर्तमान अशा काळांचे आणि घटित होणाऱ्या सगळ्या गोष्टींचे ज्ञान होते. परंतु प्रलंबासुराने त्यांच्या मेळ्यात प्रवेश केला तेव्हा श्रीकृष्ण त्याला कसे ठार करावे याचा विचार करू लागले. परंतु वरवरून त्यांनी मित्र म्हणून त्याचे स्वागत केले. प्रिय मित्रा, ते त्याला म्हणाले, तू आमच्या बरोबर खेळायला आला आहेस, हे फार चांगले. श्रीकृष्णांनी नंतर आपल्या सगळ्या बालमित्रांना बोलावून सांगितले, गड्यांनो, आता आपण जोडी जोडीने खेळ खेळूया. अशा प्रकारे खेळण्याच्या हेतूने सगळी मुले एकत्र आली. काहींना श्रीकृष्णांची बाजू घेतली तर काहींनी बलरामांची, आणि ते दोघात खेळू लागले. अशा द्वंद्वात हरलेल्या मुलांनी जिंकलेल्या मुलांना घोडा जसा धन्याला पाठीवर घेऊन चालतो त्याप्रमाणे वाहून न्यायचे ठरले. त्यांनी खेळ सुरू केला आणि जसे जसे ते भांडीर वनातून खेळत पुढे निघाले त्याप्रमाणे गायी देखील पुढे चरत निघाल्या. आता बलराम, श्रीदामा आणि वृषभ यांचा गट यशस्वी झाला आणि श्रीकृष्णांच्या गटाला त्यांना पाठीवरून भांडीर वनातून घेऊन जावयाचे होते. हरल्यामुळे श्रीकृष्णांनी श्रीदामाला पाठीवर घेतले, तर भद्रसेनाने वृषभाला बालकाचे रूप धारण घेऊन त्यांच्यात आलेल्या प्रलंबासुराने त्याच्या खेळाचे अनुकरण करीत भगवान बलरामांना पाठीवर घेतले. प्रलंबासुर एक बलवान असुर होता आणि श्रीकृष्ण त्या गोपबालकांमध्ये सर्वात बलवान असल्याचा त्याने अंदाज केला होता. श्रीकृष्णांचे सानिध्य टाळण्याकरिता प्रलंबासूर भगवान बलरामांना वनात दूरवर घेऊन गेला. खात्रीने तो असुर अतिशय बलवान होता, परंतु ज्यांची तुलना पर्वताबरोबर होऊ शकते अशा बलरामांना तो पाठीवर घेऊन चालला असल्यामुळे अतिशय भारामुळे त्याला थकवा वाटू लागला आणि त्याने आपले खरे रूप धारण केले. जेव्हा तो त्याच्या खऱ्या रूपात प्रकट झाला तेव्हा त्याच्या माथ्यावर सुवर्णाचा मुकुट होता, कानात तेजस्वी कुंडले होती. ती चंद्रालगतच्या विद्युतपात होणाऱ्या एखाद्या काळ्या कुट्टे ढगाप्रमाणे भासत होती. बलरामांनी निरीक्षण केले की त्याचे शरीर ढगांपर्यंत वाढत गेले होते. त्याचे नेत्र धगधगत्या अग्नीप्रमाणे प्रदीप्त दिसत होते. त्याची भ्रुकुटी आणि दात अतिशय उग्र होते. तो असुर अशा प्रकारे प्रकट झालेला पाहून बलरामांना प्रथम आश्चर्य वाटले. ते अचंबा करू लागले, अरे, आपल्या वाहनाने अचानक असे रूप कसे बदलले? परंतु तात्काळ त्यांच्या लक्षात आले की या एका असुराने त्यांना ठार मारण्याच्या हेतूने त्यांच्या बालमित्रांपासून दूर आणले होते आणि इंद्र ज्याप्रमाणे आपल्या व्रजाने पर्वतावर प्रहार करतो त्याप्रमाणे त्यांनी त्या असुराच्या डोक्यात जोरदार मुष्टी प्रहार केला. बलरामांच्या वज्रासारख्या तडाख्याने तो असुर डोके ठेचलेल्या सर्पासारखा मृत होऊन खाली पडला. त्याच्या तोंडावते रक्तप्रवाह बाहेर पडू लागला. जेव्हा तो खाली पडला तेव्हा देवराज इंद्राच्या वज्राघाताने एखाद्या पर्वताचे चूर्ण होऊन तो खाली कोसळून पडावा त्याप्रमाणे प्रचंड आवाज झाला. सर्व गोपबालक आवाज ऐकून तेथे आले. तेथील विभत्स दृश्य पाहून त्यांना घडलेल्या प्रकाराची तात्काळ जाणीव झाली आणि ते छान छान, अगदी चांगले केलेस असे म्हणत बलरामांची प्रशंसा करू लागले. आपला बंधू बलराम मृत्यूच्या तोंडातून परत आल्याचा विचार करून ते त्यांना अतिशय प्रेमाने मिठ्या मारू लागले. त्यांनी त्यांचे हितचिंतन करून अभिनंदन केले. भगवान बलरामांनी त्या महाकाय असुराचा वध केला हे पाहून देवी देवतांनी प्रसन्न होऊन आकाशातून त्यांच्या दिव्य विग्रहावर पुष्पवृष्टी केली आणि त्यांचे अभिनंदन करून त्यांना आशीर्वाद दिला. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील प्रलंबासुर वध नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न.
हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आणि पुढचा म्हणजे आपला 19वा अध्याय आपण सोमवारी सुरुवात करूया वाचनाला. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया.